हल रे लाखो सबस्क्रायबर असलेल्या यूट्यूब चॅनलचा मी व्हिडिओ बघितलाय. आता धावतो एकेकाला मार्केटला बघतोच कसलं लावलंय, RSI लावलंय, MACD लावलंय, स्टॉकॅस्टिक लावलंय, भारी भारी इंडिकेटर. आता बघा आता इथं वर बॉट जसं बी झालं रे झालं शॉर्ट करतो, सेल मारतो, बघा पैसाच पैसा, लाखभर रुपये तर इथं लावतोच. चला चल काय होतं बघू मार्केट. झालं ओव्हर बॉट, लालगी कॅन्डल बी आली रे. चला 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 आता मारतो इथं शॉर्ट, लाखभर रुपये लावल्यात म्या. आता बघा कसा पोत्यानं पैसा कमवतो, धडाधड ओव्हर बॉट का बघा, धडाधड धडाधड. ओय 20 गेले, 40 गेले, 80 गेले, 1 लाख गेले, 2 लाख. ओ अरे देवा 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 देवा, कॅपिटल गेलं, ब्रोकर शिव्या द्यायला. वेलकम बॅक टू युअर ओन चॅनल चार्ट कमांडो फ्रेंड्स. महाराष्ट्राच्या पावनभूमीत लाखो करोडो आज राज जाणल्यासारखं लॉस करून घेत आहेत. त्यांना असं वाटतंय कुठला तरी एक व्हिडिओ बघतात आणि स्वतःचा हजारो लाखो करोडोचा लॉस करून घेत आहेत मार्केटमध्ये. त्यामुळे हे कुठंतरी थांबलं पाहिजे, हा आपला उद्देश आहे. कुठलाही व्हिडिओ असो किंवा कुठलंही नॉलेज असो किंवा कोणीही सांगताय म्हणून तुम्ही करू नका, अगदी मी म्हणतोय म्हणून सुद्धा तुम्ही करू नका. प्रत्येक गोष्ट तुम्ही ऐका, बॅक टेस्ट करा, त्याचा फॉरवर्ड टेस्ट करा, त्याच्या काय म्हणायचं आहे ते फॉरवर्ड टेस्ट करून त्याची लाईव्ह टेस्ट घ्या, मार्केटमध्ये चेक करा, पेपर ट्रेड करा. हे सगळं करून मगच तुमच्या ओरिजिनल पैशाचा वापर करा. कारण ओरिजिनल पैसा एकदा गेला की पुन्हा येत नाही मित्र हो. लक्ष्मीची काळजी घ्या, बरोबर आहे. आणि त्यासाठी म्हणून बऱ्याच गोष्टी आपल्याला महत्त्वाच्या शिकायच्या आहेत. आजच्या व्हिडिओत सुद्धा मी खूप महत्त्वाचं सांगणार आहे. बिलकुल कानात हेडफोन घालून बाजूला सगळं काम, जर तुम्हाला 10-15 मिनटं वेळ असेल स्पेशल काढून ऐका, व्यवस्थित त्याच्यावर प्रॅक्टिस करा, ह्याच्यावर होमवर्क करा आणि मगच हे करा. आणि लाईक करायला लाईक सबस्क्राईब करा. लाखो लोक व्ह्यूज बघतायत, परंतु मला स्वतःला वाटलं पाहिजे यार मराठी चॅनलवर एवढा रिस्पॉन्स आहे, मला कंटिन्यू व्हिडिओ टाकलेच पाहिजेत. तर त्यासाठी जास्तीत जास्त सबस्क्राईब करून आधी स्वतःचं नाव आहे की नाही, मोबाईल नंबर वगैरे काही टाकू नका, स्वतःचं नाव खाली टाका आणि कॉमेंटमध्ये लिहा, शिका. आहे की नाही, 1000 बडबड करण्यापेक्षा एक लिहिलेलं कधी पण चांगलं आहे. तर त्यासाठी पूर्ण फोकस करा. आणि या गोष्टीवर बघा, इंडिकेटर्सचे भरपूर टाईप्स आहेत बरं का. आणि ते जिथं आता RSI, स्टॉकॅस्टिक, ROC आहे की नाही, भरपूर एवढे तुम्हाला इंडिकेटर्स मिळतील आहे की नाही. आणि जर तुम्ही ट्रेडिंग व्ह्यूवर तुम्हाला नेलं तर इंडिकेटर्सची रांग, शेकडो नव्हे हजारो इंडिकेटर्स तुम्हाला तिथं सापडतील, बरोबर आहे. मग हे सगळे इंडिकेटर्स आपण वापरायचे का किंवा कसं करायचं? पहिल्यांदा इंडिकेटर्स म्हणजे काय आहेत, त्याचे वेगवेगळे प्रकारच काय आहेत, बरोबर आहे. बरेच लोक मी पाहिलेली आहेत की RSI, स्टॉकॅस्टिक आणि MACD एकत्र वापरतात. ॲक्च्युली ते चूक करतायत, मूर्ख लोक आहेत म्हणलं तरी चालेल. कारण मला सांगा, हे तिन्ही जे आहेत ते मोमेंटम दाखवत आहेत. तिन्ही इंडिकेटर सेमच दाखवणार आहेत. सगळ्यात महत्त्वाचं प्राईस ॲक्शन सोबत असेल तरच कुठलंही इंडिकेटर वर्क करतं, बरोबर आहे. इंडिकेटरचा वापर हा योग्य कसा करायचा हे जर माहीत असेल तर तुमच्यासारखं सुखी कोणी नाही. परंतु इंडिकेटरवरच डिपेंड ट्रेडिंग पण होऊ शकत नाही. मी सगळे डिटेल्स तुम्हाला सांगतो स्टेप बाय स्टेप. तर इथं हे सगळे इंडिकेटर आपण सोडून देऊ आणि फक्त फोकस करूया RSIवर, राईट. हे एकमेव इंडिकेटर. मला जर कोणी म्हणेल की तुला काहीच देणार नाही, फक्त एक इंडिकेटर देतो, तर मी RSIचा सिलेक्शन करेन, बरोबर. त्यामुळे RSI खूप महत्त्वाचं इंडिकेटर आहे आणि मला खूप याचे चांगले अनुभव आलेले आहेत. आता इथं सिक्रेट्स ऑफ RSI. आता RSIचा शोध कुणी लावला, कुठं लावला, कसा लावला, त्याची व्याख्या काय, त्याचं कसं होत आहे, त्याचं कुठून, ह्या एवढ्या डिटेल खोलामध्ये भानगडीत जायची गरज नाही. मी तुमचा पण वेळ याचा तुम्ही बिलकुल वाया घालवणार नाही. आपल्या कामाच्या कोणत्या गोष्टी आहेत त्याच्यावर फक्त फोकस करूया आपण, बरोबर आहे. मग RSIमध्ये काय काय भरपूर युजेस आहेत, भरपूर. म्हणजे जसं पाहिजे तसं प्रत्येकजण आपल्या आपल्या परीनं त्याला यूज करत असतं. काही कॉमन युजेस आहेत, काही स्पेशल युजेस आहेत आहे की नाही. आणि काही जण तर स्वतःच RSI काढल्यासारखं वागतात, बरोबर आहे. तुम्हाला लक्षात आलं असेल. पण हे RSI कुणाची काही प्रॉपर्टी नाही आहे मित्र. हे एक बेस्ट टूल आहे आणि आपल्याला इथं याचा यूज कसा करायचा हे एकदा लक्षात आलं, बरोबर आहे की नाही. बाकी चिल्लर गोष्टी गुगल करून तुम्हाला, असेल गुगल तरच माणूस जगेल अशी कंडिशन आहे, त्या सगळ्या तुम्हाला मिळतील. पण महत्त्वाचे पॉईंट्स आपण या व्हिडिओत डिस्कस करूया. मॅक्झिमम लोक, आता चूक काय होते हे अगोदर पहिल्यांदा
पहिल्यांदा कळालं. म्हणजे मग राईट वापर कसा करायचा ते आपण समजून घेऊ. मार्केटमध्ये जे वापरलं जातं, सगळी लोक फॉर्म्युला RSIचा सिक्रेट फॉर्म्युला म्हणून जे वापरतात ते वापरतात RSI अबव्ह 70 स्टॉक गेट ओव्हरसोल्ड अँड सेल देअर. तर आता बघूया मग आपण इथं काय होतं की बाबा RSI हा साधारणतः 0 पासून ते 100 पर्यंत इथं काउंट केला जातो. ठीक आहे. आणि इथं जे 2 लाईन असतात हे RSIचा, हे 70 असते आणि हे 30 असते, याच्यामध्ये हा फिरतो. आणि एक साधारण सायकॉलॉजी किंवा जी काही हिने म्हणलेलं आहे की बाबा RSI जेव्हा 70च्या वर चालला म्हणजे हा ओव्हरबॉट झाला. ओव्हरबॉट म्हणजे खूप लोकांनी बाय केलं आहे आणि आता इथं प्रॉफिट बुकिंग सुरू होणार, म्हणजे इथं तुम्ही सेल करा. बरोबर आहे. आणि इथं 30च्या खाली गेला म्हणजे ओव्हरसोल्ड झाला, तुम्ही बाय करा. हा साधारण सगळा फॉर्म्युला इथं वापरला जातो. परंतु याच्यामध्ये भरपूर लोक ट्रेडिंग करतात आणि भरपूर लोकांनी आपली शेती वगैरे घर वगैरे विकलेलं आहे. बरोबर आहे. कारण ही सगळी चुकीची पद्धती आहे. अशा पद्धतीनं तुम्ही ट्रेड करणं म्हणजे खूप घातक आहे. कसं घातक आहे आपण बघूया. ही एक उदाहरण मी तुम्हाला दाखवतो. आता हे हिंदाल्कोचा स्टॉक आहे आणि RSI हा लावलेला आहे आपण खाली. ठीक आहे. RSIचं जी काही डिफॉल्ट सेटिंग असेल आणि इथं जर तुम्ही बघितलं तर RSI इथं जर तुम्ही बघितलं हा ओव्हरबॉट झाला. म्हणजे ॲक्च्युली या डब्यामध्ये आपल्याला शॉर्ट करायला पाहिजे. बरोबर. समजा इथं जर आपण सेल मगाशी बघितलं ना, राजनं सेल केला. बरोबर आहे. आता इथं सेल केला. बरोबर आहे. आता मला सांगा, आणि जर मराठीतली भरपूर माणसं स्टॉप लॉसच लावत नाहीत. आणि जाऊ द्या, कधी ना कधी येईलच की म्हणतात आपल्या इकडे, आणि कधीच येत नाही तो, आणि यांचं कॅपिटल 0 होऊन जातं. तर सांगायचा मुद्दा, इथं जर सेल केला तर बघा हे किती वर गेला आहे. पुन्हा इथं अजून सेल, इथंही ओव्हरबॉट दाखवत आहे, पुन्हा वर. तर हे गोष्टी सगळ्या लक्षात घ्या, आहे की नाही. म्हणजे ओव्हरबॉट झाला म्हणजे इथं सेल करावा लागतो, हे डोक्यातून काढून टाका. हा RSIचा खूप चुकीचा वापर आहे आणि मॅक्झिमम ठिकाणी अशा पद्धतीनं RSI वापरला जातो. बरोबर आहे. मग दुसरं काय प्रॉब्लेम आहे तर वेन RSI गो बिलो 30 देन कन्सिडर्ड ओव्हरसोल्ड अँड बाय देअर, आहे की नाही. आणि मग जर तो 30च्या खाली गेला की तिथं ओव्हरसोल्ड झाला म्हणतात आणि बाय केला जातो. मग आता इथं या उदाहरणात बघा, हा जो आहे ह्या डब्यामध्ये जर बघितलं तर हा 30च्या खाली गेला आहे. ऑलरेडी या कॅन्डललाच 30च्या खाली गेला आहे. मग आता इथून आता मग बाउन्स किंवा वर जायला पाहिजे मार्केट, पण तिथून अजून खालीच गेले. आणि असे तुम्हाला हजारो उदाहरणं सापडतील. तुम्हाला मी होमवर्क देतो. चार्ट कमांडो होमवर्क @gmail.com वर हा होमवर्क पाठवा. बरोबर की पाठवा, की कसं पाठवा, की बाबा ओव्हरसोल्ड झाला आहे म्हणजे 30च्या खाली गेला RSI, पण मार्केट वर जायच्या ऐवजी खालीच जात आहे. असे की तुम्ही एक 10 चार्ट मला पाठवा त्याच्यावर. राईट. तुमची पण प्रॅक्टिस होईल. राईट, आहे की नाही. आणि मार्केट 70च्या वर गेलं आहे. बरोबर. म्हणजे ओव्हरसोल्ड झालेलं आहे. बरोबर. म्हणजे कसं इथं 70च्या वर गेले, ओव्हरसोल्ड झाले, परंतु तरीसुद्धा, आहे की नाही, ओव्हरसोल्ड झालं तरी ते वरच चालले खाली यायच्या ऐवजी. तर असे 10 चार्ट शोधा. म्हणजे काय होईल की तुम्हाला हा कन्सेप्ट क्लिअर होईल. आणि खाली कॉमेंटमध्ये सुद्धा लिहा, आहे की नाही, मला असा रिझल्ट आला किंवा एवढे फेल झाले, आहे की नाही, 10 पैकी 7 फेल झाले किंवा जी काय असेल अशा पद्धतीनं, तरच इथं आपल्याला हे 2021मध्ये एक चांगलं सक्सेसफुल लर्निंग इयर म्हणून आपल्याला घोषित करायचं आहे. पैसे कमवायची काही करू नका. 2022 हे आपलंच आहे मित्र हो, आणि प्रत्येक चार्ट कमांडो तिथं पैसे कमवणार आहे. बरोबर. तर आपण आता नेक्स्ट पॉईंट पाहू. मग करेक्ट यूज काय आहे, राईट यूज काय आहे, की RSI कसा यूज केला पाहिजे, राईट मेथड काय आहे की नाही. खरंच आपण या अशा पद्धतीनं जे काही ओव्हरबॉट ओव्हरसोल्ड म्हणतोय त्याच्याने आपण काही खरंच प्रॉफिटेबल होत आहोत का. तुम्ही खरंच नीट विचार करा किंवा बॅक टेस्ट करा. मी म्हणलेल्या गोष्टी मी म्हणतोय म्हणून नाही, तुम्ही स्वतः. कारण काय होईल, त्यामुळे प्रॅक्टिस होईल तुमची. आणि कॉमेंटमध्ये मला सांगा. म्हणजे मी जास्तीत जास्त, मला खूप आवडतं रिप्लाय द्यायला, तुमचे कॉमेंट वाचायला, आणि आपण मिळून एक लर्निंग प्रोसेस आपण कंप्लीट करूया. मग रिॲलिटी काय आहे तर मॅक्झिमम ट्रेडर्स RSIमुळे सुद्धा खूप लॉसमध्ये आहेत. बरोबर आहे. करेक्ट यूजच माहीत नसतो, आहे की नाही. हो, मोप सोन्याची आहे पण सुरी आहे, मग काय पोटात खुपसून घेणार का. बरोबर आहे. तर त्या सुरीचा योग्य वापर काय केला पाहिजे याचं सुद्धा आपल्याला नक्कीच नॉलेज
असलं पाहिजे. आता मग काय तर काय काय यूज होतं, सगळ्यात महत्त्वाचं पॅरामीटर्स जे आहेत, भरपूर वेगवेगळे पॅरामीटर्स लोक वापरतात आहे की नाही. 14, 21, 7, 4, 3, 2, 1 जे काय असेल. काही लोकांना ज्यांना स्पीडने रिझल्ट पाहिजे आहे की नाही, त्याला पॅरामीटर RSIचं 14च्या ऐवजी 21 वापरतात, बरोबर आहे. म्हणजे आणि इथं काय सेटिंग, पॅरामीटर म्हणजे काय सेटिंग, मी डायरेक्टली लिहून दाखवतो. म्हणजे इथं बघा हे RSIचं इथं सेटिंग आहे समजा, तर इथं आपण जर इनपुटमध्ये गेलो तर इथं 14 म्हणलेलं आहे. तर ही लेंथ जी आहे आपण 14 वापरू शकता, 7 वापरू शकता आहे की नाही. काय होतं चेंज, इथं जर मी 7 वापरलं तर बघा आता इथं काय चेंज झाला आहे की नाही. हे सगळ्या लेवल्स बदलल्या, थोडी स्पीड याची वाढली, बरोबर आहे. आता मी याच्या जागी जर 2 वापरला RSI, बरोबर आहे. याच्यावर स्ट्रॅटेजी काही जण लोक बनवतात, बरोबर हे असा दिसतो, बरोबर आहे. पण तुम्हाला जनरली मी सांगतो की जर तुम्ही मला विचाराल तर मी ॲडवाईस ह्याच देईन की 14चाच वापरा, बरोबर आहे. कारण RSI वापरा 14, तोच परवडेल आपल्याला 14. का बरं 14 तो परवडेल, त्याचं कारण आहे की मॅक्झिमम जगामध्ये सगळेजण 14 पिरियडलाच मान्यता देतात. त्यामुळे काय होतं की सगळी गोष्ट एखादी मानायला लागतात, तेव्हा मग ॲटोमॅटिक ती गोष्ट प्रचलित होते किंवा त्याचा फायदा होतो आहे की नाही. उदाहरणामध्ये जर आहे की नाही नोट आहे की नाही, आता ही 100 रुपयाची नोट आहे की नाही, जे तुमच्या हातात कागद दिलं आहे, समजा एखाद्या व्यक्तीने 100 रुपये दिले तुम्हाला, ती 100 रुपयाची नोट का बरं आहे, कारण ती सगळी लोक मानतायत की ती 100 रुपयाची नोट आहे म्हणून, बरोबर आहे. बिटकॉईन का आहे, कारण आहे की नाही बिटकॉईन आता $50,000 झाला, बरोबर आहे. मी तुम्हाला 8-9 हजारापासून सांगतोय बिटकॉईन घेऊन ठेवा, बरोबर आहे. तर आता $50,000 आहे, हा का आहे कारण सगळ्यांना ते मान्य आहे बाबा, ठीक आहे 50,000चा आहे म्हणून तो आहे की नाही. मग म्हणून तो रिझल्ट देतो आणि म्हणून त्याच्यातून पैसा मिळतो आपल्याला. तसं RSI 14चा आहे, तर 14चा वापरतात सगळेजण मानतात, त्यामुळे ॲटोमॅटिक रिझल्ट येतात 14च्या याला, बरोबर आहे. आता हे सगळे पॅरामीटरसुद्धा तुम्ही बॅक टेस्ट करायचे असेल तर बिलकुल बॅक टेस्ट करा, बरोबर आहे की नाही. हे झाला तुम्हाला पॅरामीटरचा विषय. तर मी 14चा वापरतो आणि तोच RSI 14, तोच आपल्याला परवडेल 14, ठीक आहे. तर आता इथं पॅरामीटर नंतर आपल्याला लक्षात घेतलं पाहिजे की RSI कुठून कसा मूव्ह होतो. म्हणजे 0पासून 100पर्यंत आहे की नाही. आणि 0पासून 100पर्यंत जे झोन आहेत, भरपूर झोन आहेत, वेगवेगळे लोक वेगवेगळे वापरतात, बरोबर आहे. पण मी सुद्धा जवळपास मागच्या 15-16 वर्षापासून वेगवेगळे प्रयोग केले आणि शेवटी मी जे स्थिर झालो ते पण सांगतो तुम्हाला की काय फायनल डिसिजन मी घेतला. जसा हा आता RSI आहे, याच्या सेटिंगमध्ये तुम्ही गेलात, आता इथं डिफॉल्ट सेटिंग जी असते ते 70-30ची असते. म्हणजे 70च्या वर ओव्हरबॉट, 30च्या खाली जे आहे ते ओव्हर सोल्ड, बरोबर आहे. मग आता इथं काय होतं, कुणी इथं 70च्या ऐवजी 80 वापरतं, कुणी 90 वापरतं आहे की नाही, कुणी 60 वापरतं, कुणी 55 वापरतं आहे की नाही, कुणी 55-45ची सेटिंग वापरतं, कोणी 40-60ची सेटिंग वापरतं, कुणी 80-20ची सेटिंग वापरतं. मॅक्झिमम लोक 70-30ची सेटिंग वापरतात, बरोबर आहे. पण तर ही जी 70-30 जी काही सेटिंग असेल, तर इथं तुम्ही जर बघत असाल तर इथं तुम्हाला दिसतंय की हे 0 दिसतं. मी 1 मिनिट तुम्हाला हे करून दाखवतो एकदा. हे जरी जवळ जर घेतलं तर ही जी सेटिंग आहे, आता हे वर लांबपर्यंत दाखवलं आहे, पण जनरली RSI हा 100 ते 0 या दरम्यानच फिरत असतो, लक्षात घ्या. 0च्या खाली जाऊ शकत नाही किंवा 100च्या वर जाऊ शकत नाही, म्हणजे हा पॉईंट लक्षात ठेवा. आता मग ह्यात राईट सेटिंग कोणती आहे, तर राईट सेटिंग असं काही नसतं, बरोबर आहे. त्याच्या पर्सनल एक्सपिरियन्स आहेत, पण माझा पर्सनल एक्सपिरियन्स आहे की मी 60 आणि 40ची सेटिंग वापरतो. हे म्हणजे खूप मोठं सिक्रेट म्हणलात तरी चालेल आणि ओपन सिक्रेट म्हणलात तरी चालेल आहे की नाही. मला खूप आवडतं आणि ह्याचे खूप रिझल्ट खूप छान आहेत आहे की नाही. कारण मी अनेक वर्षापासून 10-15 वर्षापासून मी याच्यावर पाहतोय आणि याच्यावर वेगवेगळे प्रयोग करतोय. तर 60-40 ही सेटिंग खूप सगळ्यात बेस्ट आहे, बरोबर आहे. मग आता हे 60-40 सेटिंग मग का वापरतो मी, बरोबर आहे. त्याचं आपण काही उदाहरणं बघू किंवा तुम्हाला PPTवर घेऊन जातो, तर वेगवेगळे झोन्स आहेत. कारण मी काय इथं तुम्हाला दिलेलं की 60च्या वर बुलिश झोन होतो, म्हणजे मार्केट 60च्या वर गेलं. जेव्हा 60-70च्या वर गेल्यावर लोक विकायला चालू करतात, तेव्हा आपण खरेदी करायला चालू करायचं,
पण त्याला दुसरे पण पॅरामीटर आहेत, फक्त RSI बघून नाही भागत, बरोबर. आणि बिलो 40 म्हणजे 40च्या खाली गेला की तो बेरीज झोन, आणि जो 60 आणि 40च्या मध्ये जो आहे साईडवेज. बरेच जण मला विचारतात साहेब तुम्ही एवढं कसं काय ॲक्युरेट सांगता हो, मार्केट साईडवेज राहणार आहे किंवा बुलिशच होणार आहे किंवा आता मग खालीच जाणार आहे किंवा जी काय असेल. तर काही नाही, खूप सोपं आहे मित्र. तर खूप सोपं आहे, खाली लिहा वाटल्यास, आसान आहे, खूप खूप सोपं आहे. आणि तेव्हाच तुम्हाला आपोआप ते सोपं वाटायला लागेल. म्हणजे आता हा जो झोन आहे, जो आपण बोललेला आहे की 60च्या वरचा जो झोन आहे 60 ते 100, याला आपण काय म्हणूया बुल झोन. ठीक आहे, बुल झोन. बघा इथून इथं हे जेव्हा मार्केट इथून रिसेसिव्हली ब्रेक होतं वर, तेव्हा खूप चांगला रिझल्ट येतो. इथं बघा 60ला सपोर्ट घेतला आहे, इथं आपण बघूया प्राईस वाढणार आहे की नाही. आणि इथं जर या RSI समजा या दोन्हीच्या मध्ये राहिला की हा साईडवेज होतो, बरोबर आहे. म्हणजे 40 ते 60मध्ये आपण काय म्हणूया, साईडवेज झोन, राईट. लिहून घ्या वाटल्यास, नोट्स काढा. आणि जो खाली आहे 40 ते 0 ते 40च्या दरम्यान, इथं आपण बिअर झोन म्हणायचं आहे. ठीक आहे, बिअर झोन म्हणजे इथं आपण सेलिंगसाठी वेगवेगळ्या स्ट्रॅटेजी. तुम्ही जर इथं या व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक केलेत तर मी बिलकुल याच्यापेक्षा खूप चांगले चांगले व्हिडिओज आणणार आहे, बरोबर. आणि कंटिन्यू सपाटा लावणार आहे मी मराठी चॅनलला. खरंच दुर्लक्षित का होतं आहे, कधी का होतं म्हणण्यापेक्षा तुम्ही तुमचा पण रिस्पॉन्स मला वाटतं कुठंतरी कमी पडतो आहे, मी पण कमी पडतो आहे, माझी बी काही चूक असेल. परंतु आता मी काही जास्त नाही, चला आपले लाखो व्ह्यूज यायलेत, बरोबर आहे. सबस्क्राईब करा आधी, हां ते बेल आयकॉन दाबा बाजूचं, हां, आणि खाली नाव वगैरे लिहा, म्हणजे मी तुम्हाला वेलकम करेन. आता इथं सगळ्यात महत्त्वाचं काय होतं, हे झालं, ह्याला फक्त जाऊ द्या. हे लाखो व्ह्यूज आहेत, तुम्ही जर बघितलं तर 1-1.5 लाखापर्यंत व्ह्यूज गेले ते काही व्हिडिओला, आपल्या मराठीच्या एका व्हिडिओला. तर इथं आपण 1,000चं लाईकचं टार्गेट ठेवू, जास्त नाही, बरं. हे काही लगेच होणार आहे, मला माहीत आहे. तुम्ही लगेच आता केलं पण असेल लाईक, तर लगेच मी दुसरा व्हिडिओ टाकतो, बरोबर आहे. लगेच मी त्या व्हिडिओला टार्गेट देतो लाईकचं यासाठी की बाबा आवडालं आहे तुम्हाला, आहे की नाही. नाहीतर उगाच विनाकारण मी बोर करण्यात पण अर्थ नाही, तुमचा वेळ वाया घालवण्यात. जर आवडत असेल तर लाईक करा, म्हणजे मला लक्षात येईल की हा विषय तुम्हाला आवडला आहे. मग मी त्या विषयावर अजून व्हिडिओ कंटिन्यू लगातार सिरीज करणार आहे. मी आता लगातारच व्हिडिओ टाकतो, ठीक आहे. तर तुमच्यावर डिपेंड आहे रिस्पॉन्स तिथं कसा मिळतोय. तर हे लक्षात आले, बुल झोन, साईडवेज झोन आणि बिअर झोन, असं काहीतरी नाव काही बी द्या, काही म्हणा त्याला, बरोबर आहे. त्याचं वर्क काय होतं ते बघायचं. बघा इथं बुल झोनमध्ये गेला, आहे की नाही. जर आता इथं आपण काढूया, आता इथं बघा हा RSI 60 क्रॉस झाला का ह्या कॅन्डलवर, इथं मार्केट पडत होतं आणि बुल झोनमध्ये बघा थांबलंच नाही, म्हणजे RSI वर आहे. तर बघा हे कंटिन्यू वर चाललं आहे, बरोबर आहे. बजाज फायनान्सचा चार्ट आहे. आता इथं बघा, इथं 40च्या खाली गेलं, म्हणजे बघा हे ह्या कॅन्डल कुठल्या कॅन्डलला गेलं, इथं बघायचं आहे. बघा हे इकडे किंमत असते त्याची, ह्या कॅन्डलला 45 आहे, म्हणजे हे 40च्या खाली गेलं, 30च्या खाली, आहे की नाही. म्हणजे या कॅन्डलपासूनच बेरीज झालं, तिथून सुद्धा आपण शॉर्ट केलं तर किती खाली आलं असतं. असं तुम्ही स्वतः चेक करा. बघा हे 40च्या 60च्या वर इथून गेलं, हे बघा कसलं मार्केट बुलिश झालं, राईट. तर अशा पद्धतीनं तुम्ही स्वतः अभ्यास करायचा, आहे की नाही. आणि मला त्याचे होमवर्कला रिव्ह्यू पाठवा, खाली कॉमेंटमध्ये सांगा खरंच रिझल्ट यायलेत का. आणि मग मी काय करतो की वेगवेगळ्या स्ट्रॅटेज्या, RSIवरच्या स्ट्रॅटेज्या तुम्हाला पाहिजेत, RSI नेमकं कसं वापरायचं ते माहिती पाहिजे, नेमकं काय पाहिजे खाली कॉमेंटमध्ये टाका. तसं तर मी सिरियली जे ठरवून ठेवले तसे व्हिडिओ आणणारच आहे. फक्त तुम्ही रिस्पॉन्स द्या चांगला, आपण बिलकुल हे करू. लाईक करा, शेअर करा मॅक्झिमम ग्रुपला. आणि तोपर्यंत बिलकुल आनंदात राहा, शिकत राहा. जय हिंद, जय महाराष्ट्र.